आज आपण पाहूया चपाती करण्यासाठी पीठ कसं मळतात. तर त्याला लागणारं साहित्य आहे गव्हाचं पीठ, पाणी, तेल, मीठ. तर हे आधी गव्हाचं पीठ किती घ्यायचं, तर एका माणसासाठी एवढी मुठ्ठी अशा अंदाजाने हे पीठ घ्या. आता हे मी 2 जणांसाठी करतेय. आणि ह्यात मीठ टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ, जास्त मीठ नाही, जास्त पसरवायचं आहे थोडं. त्याच्यानंतर ह्याला मोहन येण्यासाठी मोहन म्हणून आपण तेल टाकतोय आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर एकदम पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकायचं. घट्ट पीठ मळायचं. थोडं पीठ जर पातळ झालं तर त्यात पुन्हा गव्हाचं पीठ टाकून त्याला घट्ट करायचं. तर हे पीठ असं काहीसं दिसेल मळल्यानंतर. त्याला थोडंसं पुन्हा वरतून तेल लावून घ्यायचं. खूप घट्ट हवं असेल तर पाणी कमी टाकायचं, पातळ हवं असेल त्याच्यापेक्षाही तर पाणी जरा जास्त टाकायचं. असं झाल्यावरती ह्याला थोडंसं पुन्हा तेल लावायचं आणि ह्याला फ्रीजर ठेवायचं 10 ते 15 मिनिटं. नंतर तुम्ही ह्याची चपाती करू शकता.